नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा युट्यूब चॅनल कोकणी रंगमंचवरती। तर मित्रांनो, आज आम्ही खेळला आलो होतो सकाळी 8 वाजता आणि प्रॅक्टिकल होतं आज आमचं। आणि आज झालंय प्रॅक्टिकल। तर हे बघा किती खुश आहेत बघा, हे इकडे बघा बैलगाडी, हे बघा किती खुश आहेत दोघे। काय चाललंय हायवे बाजूला बघा, हायवे बाजूला काय करतात बघा दोघे। काय करत मित्रांनो, मी दमलेलो। हा इकडे आमचा जुना ब्लॉगर आहे, थकलाय प्रॅक्टिकल करून खूप थकलाय। आणि हा इकडे आमचा नवीन ब्लॉगर, आता मी त्याच्याकडे कामगिरी सोपवतो। तर भावना आम्ही आता प्रॅक्टिकल करून निघालो। प्रॅक्टिकल गेले चांगलेच, म्हणजे एकदम चांगलेच गेले। म्हणजे एकदम टेन्शनच गेला प्रॅक्टिकलचा। पहिल्यांदा प्रॅक्टिकल झाले आता आमचे। सकाळी 8 वाजता आलो तेव्हा तुला सकाळी 8 ब्लॉगर जाम टेन्शन आलं होतं। पहिले प्रॅक्टिकल होते, नंतर ब्लॉग करूया बोलतो होता। सकाळी घरातून निघाले 7:15 आम्ही 6ला निघाला आणि इथं आलेच 9 वाजता निघालो। अरे माती 9:30 निघालो। भेंडी चिपळूणवरून बस पकडायची माहिती नाही। 5 बस सोडली नसतील। काहीतरी बोलतोय मी 2 दिवस आधी आलो इथे। काल माझे 2 वाटत तू होताच म्हटलं। मित्रांनो, आम्ही आता जातोय। भूक लागली, सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लेला। भूक लागली आता। आम्ही 3 वाजले। बघूया आता जेवण तर नाही, एवढे पैसे नाही, एवढे काय चायनीज वगैरे काय भेटले तर हे काय खायचं, चायनीज पावभाजी वगैरे आज रंगमंच मी आहे, तर बघूया काय भेटतंय। चला मग तू जेवण। मी इकडे खेडला प्रॅक्टिकलला हे खेडला येतात आणि मी कॉलेजला चिपळूणला जातो। मी हाय सध्या खेड मधलाच। आम्ही रत्नागिरीचे। हे रत्नागिरीचे। हे बाबा तुम्हाला माहिती असतील कारण गुजरात, युपी, राजस्थान, युपी वाले, ओ युपी वाले, बिहारी, हे बिहारी बिहारी। हा झाडा माणूस बघा, हा मोटू आहे ना, मोटू। हे कुठचा आहे तू? काय म्हणलं तुम्ही? हे मंडणगड धाराशिव जातोस काय तू? आता आमचं डिस्कशन झालंय आणि आता आम्ही उसाचा रस प्यायला जातोय। राहुलची कोण? राहुलची खूप इच्छा आहे बाबा उसाचा रस पियायचं, म्हणून आता उसाचा रस प्यायला जातोय। खेड मधल्या भरणे नाक्यातल्या फेमस उसाचा फेमस उसवाला राहुल कोण सांग बाकी ते बघतील। बाकी आता बघूया, तिथं जाऊन बघूया कोण उसवाला आहे तो। उसवाला की उसवाली आहे। अरे पण कुठं जायचं आहे? उसाचा रस प्यायला। चला आम्ही उसाचा रस प्यायला। लागतोय चला आता पिता आम्ही आणि जात आहोत। म्हणून झाला आमचा उसाचा रस पिऊन। आता हे निघाले, ते बसने जाता ट्रेनने आता कधीतरी सुधरा। मला अंडी चोरायची। हे बसने जाता का ट्रेनने? आता तुम्हाला बस पाहिजे ना, बस घेतो त्या। हा कार्ट लय बेकार आहे। हा रामपूर वागलो झालं बघ। एवढे मग काय बोलतोय? पालखी येऊन गेली की नाही? पालखी काल येऊन गेली, 2 दिवस झोपलो नाही मी। 2 वाजेपर्यंत जागरण केला। नाचवलीस का नाही? सकाळी 4 वाजेपर्यंत नाचवलीस का नाही? हो, पालखी नाचवली, ताशा वाजवला भरपूर। चालते जीवाची मजा केली। राहिले कुठे दोघं जण? काय बाबा ना झालं आता। एक्झाम आहे एप्रिल मध्ये, प्रॅक्टिकल झाले आज। आणि हर्ष
सकाळी बस सकाळी आला तेव्हा लय म्हणजे एकदम टेन्शन मध्ये बाबा कसं प्रॅक्टिकल होतंय काय. आणि आता बघा चेहरा कसा हसतोय बघा बघा. हास्य काही कमी होताना दिसत नाही यार. मॅडम खूप आवडल्या तिथल्या. आणि आता बसची वाट बघते बघा. भरणा स्टॉप आहे. इथे दररोज उभा असतो सकाळी 7:30 पर्यंत. हे चुकू झाली. हे नको गर्दी भरपूर आहे. गर्दी होती भरपूर. व्हिडिओ कर. रामपूर येऊ काय. ते पप्पाची गाडी आहे की रामपूर करतेस तर. बघतात बघा हरवलेली पोरं आता आलेत. त्यांना लोकेशन पाठवलेला. उसाचा रस पियाला गेलेले एकटं. जर पण एवढा वेळ का लागला तिथे तुम्हाला. पैसे घ्यायचे एवढे पैसे काय 20 रुपये घ्यायचे होते रिटर्न. हा ते पुरीच बघत होतो. काय राहुल सुंदर लोक रहते यहाँ पे. आम्हाला सकाळपासून बोलला होता उसाचा रस पिया जायचा. उसातच रस खायचा आहे. तिकडे आजोबांना सोडून तो आम्हाला हे गादीवर घेऊन आला इच्छा. काय रे काय. मी शरीफ माणूस आहे. मी यांच्यावर नाही चावड. चला आता बस किती बस यायची वाट बघा. ते काय करूया बस नाही तिकडे मला ट्रेन बरी आहे. मला तिथल्या इथे चालायला लय जवळ काय जमलाय म्हणतो. तू जा ना तुला जवळ आहे. एखाद्याला कट्टा आलाय. क्या वो अभी नहीं है. वो प्रैक्टिकल कर रहा है. उस पर ट्रस्ट कैसे किया आपने. वो माधर चौधरी साला. क्या बोल रहे हो आप. एक बार आप बोलो. मला घ्यायला येणार आहे कोण. येत आहे माझ्यासोबत. उसने सुन लिया. आप हॅलो हॅलो काय काय करत बा. तिथून काय चालत बा. अरे गाड़ी नहीं है. चिपळूण हाईवे पर गधा है देखो. उस पे बैठ के इधर से गधा भेजूगा. गधा हमारे यहाँ ऐसा ही होता है. क्या वो अभी नहीं है. वो गधा प्रैक्टिकल कर रहा है. क्या बोला ना पच्ची. एजंट जाता हूँ रिटर्न मारता हुआ है. हाँ? अच्छा ठीक है. अब लगता है मैं बिजी है. हाँ रखो. धन्यवाद. चलो मैं बताते सी यू. कोण रे. एनर्जी